शासनाच्या आदेशानुसार आरोग्य विभागाच्या वतीने 15 ते 18 वयोगटातील विद्यार्थ्यांना COVID-19 ची कोवॅक्सिन लस देण्यास सुरुवात झाली आहे. दिंडोरी तालुका शाळा स्तरावर लसीची उपलब्धता करून देऊन यशस्वीपणे लसीकरण मोहीम राबवली जाते. खेडगाव, दिंडोरी, जानोरी, कोराटे आदी शाळांमध्ये लसीकरण मोहीम राबवली गेली आहे. यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून खेडगाव येथील 9 विद्यालयातील 9वी व 10वीच्या विद्यार्थ्यांना लसीकरण करून या मोहिमेचा शुभारंभ तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष मांडगे यांनी केला. त्यानंतर दिंडोरी येथील जनता इंग्लिश स्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 10वी व ज्युनियर कॉलेजच्या विज्ञान विभागातील विद्यार्थी, जानोरी येथील महात्मा फुले विद्यालयातील 9वी व 10वीचे विद्यार्थी तसेच कोराटे येथील जनता विद्यालयातील विद्यार्थ्यांना वयोगटानुसार शाळा स्तरावरच लसीकरण मोहीम राबवली गेली. यावेळी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद यावेळी मिळाला असून दिंडोरी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुभाष मांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव दिंडोरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून व संबंधित शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांच्या सहकार्यातून यशस्वीपणे लसीकरण मोहीम राबवली गेली. सुरक्षित अंतर पाळायचं आहे, डिस्टन्स करायचं नाही आणि बाहेरचं खायचं नाही आहे, गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळायचं आहे, बाहेरचं काही उघड्यावरचं खायचं नाही आहे आणि जास्त कोणाच्या संपर्कात यायचं नाही आहे. आलं लक्षामध्ये आणि महत्वाचं म्हणजे वॅक्सिनेशन हे फार महत्वाचं आहे. प्रत्येकाने वॅक्सिनेशन घेणे हे फार गरजेचं आहे आणि तुमचे आजूबाजूचे कोणी घेतलं नसेल तर त्यांना सुद्धा प्रवृत्त करायचं आहे. आता बरेचशी मुलं मॅडम तुम्ही यांना सांगितलं की तुमच्या शेती वगैरे असं तर जिथे शाळेतच काही मुलं आहेत तर ते तुमचेच सैनिक आहेत, तुमचेच हे आहेत, तर त्यांची पण आपण आपली सामाजिक बांधणी घे त्यांच्याबद्दल. तर आपण त्यांना त्यांची पण काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. तुमच्या शेतातले जे लोक आहेत तर त्यांना पण सांगायचं आहे की तुमच्या मुलांचं पण वॅक्सिनेशन करून घ्या. कारण ते शाळेत येऊ शकत नाही पण त्यांना तुम्ही सांगायचं की त्यांचं वॅक्सिनेशन चालू आहे किंवा मोहाडी केलीची संपर्क साधा. आमच्याकडे जरी त्यांचे संपर्क साधला ना तर आम्ही त्यांना सांगू शकतो की मोहाडीला या किंवा जिथे वॅक्सिनेशन सुरू असेल त्या वयोगटामध्ये जर ते बसत असतील तर आम्ही त्यांना सांगतो. असं नाही की त्यांना आधार कार्डच पाहिजे, त्यांचा याचा बँकेचा अकाउंट नंबर जरी असला किंवा रॅशन कार्डचं जरी हे असतं तर स्पॉट रजिस्ट्रेशन हे आम्ही करून घेतो डायरेक्ट. कोणाचं रजिस्ट्रेशन झालं नाही तर घाबरून जाऊ नका, आम्ही स्पॉट रजिस्ट्रेशन करतो. दुसरे काही जर आले नाही तर आम्ही ताबडतोब स्पॉट रजिस्ट्रेशन करून घेतो. यावेळी लसीकरण करताना विद्यार्थ्यांना लसीकरणाचे फायदे व महत्व पटवून देत प्रोत्साहन देखील देण्यात आलाय. 15 ते 18 वयोगटातील मुलांना लसीकरण देण्याचा निर्णय शासनानं घेतल्यानंतर ती मोहीम शाळा स्तरावरच लसीची उपलब्धता करून देऊन मुलांचं लसीकरण करून घ्यावं अशी मागणी पालकांनी केली आहे. त्याची दखल शासन स्तरावर घेण्यात येऊन आरोग्य विभाग व शिक्षण विभागाने एकत्रितपणे समन्वयातून ही मोहीम राबवण्यास सुरुवात केली आहे. सध्या कोरोनाचा वाढता प्रभाव पाहता सर्वांनी दोन्ही लस घेऊन आपली सुरक्षितता करून घ्यावी असं आव्हान आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. नमस्कार, मी डॉक्टर सुभाष मांडगे, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती दिंडोरी. आपल्याला सर्वांना माहिती आहे की शासनाच्या निर्देशानुसार 15 ते 18 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांचे आपण लसीकरण कोविडचं लसीकरण सुरू केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला दिंडोरी तालुक्यामध्ये साधारणतः 16,000 विद्यार्थ्यांचं लसीकरण पूर्ण करावायचे आहे. शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे आपण आता शाळा, प्राकेंद्र तसेच ग्रामीण रुग्णालय इथे संबंधित लसीकरणाची वॅक्सिन उपलब्ध करून दिलेली आहे. आज रोजी आपलं साधारणपणे 1200 विद्यार्थ्यांचं लसीकरण पूर्ण झालं आहे. आजच 9 विद्यालयाचं देखील 100% लसीकरण आपण पूर्ण केलेलं आहे. तरी तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या पालकांना माझे आव्हान आहे की आपले 15 ते 18 वर्ष वयोगटातील जर बाल्य असतील तर त्यांना आपल्या जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालय किंवा शाळेमध्ये जेव्हा वॅक्सिन उपलब्ध होईल त्यावेळेला त्यांना 100% लसीकरण करून घ्यावे, जेणेकरून आपल्या पालकांना पाल्यांचं आपण कोविडपासून संरक्षण करू शकतो. धन्यवाद. शिक्षण विभागाकडून देखील आवश्यक खबरदारी घेण्यात येत असून शाळेत कोरोनाचा शिरकाव होऊन विद्यार्थ्यांच्या सुरक्षितेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी लसीकरण करून घेण्यासाठी आरोग्य विभागाला आवश्यक सहकार्य करून विद्यार्थ्यांचं लसीकरण करून घेतलं जात आहे. न्यूज 15 मराठी साठी बापू चव्हाण, दिंडोरी, नाशिक.